आणि आणखी एक मोठी बातमी आहे. महायुती सरकारवरती बदल्यांवरून होणाऱ्या आरोपावरती आता संघानं नाराजी व्यक्त केलेली आहे. बदल्यांमुळे महायुती सरकारची प्रतिमा डागळत असल्याची संघानं भावना व्यक्त केलेली आहे. भाजपच्या मंत्र्यांनी बदल्यांच्या आरोपांपासून दूर राहावं असा देखील सल्ला संघानं दिलेला आहे. विधानसभा निवडणूक जिंकायची असेल तर संघ आणि भाजपमध्ये समन्वय असणं गरजेचं आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर महायुती सरकारवरती बदल्यांवरून होणाऱ्या आरोपावरती संघानं नाराजी व्यक्त केलेली आहे. सुशांत सावंत आपल्याला या संदर्भातले अपडेट देतील. सुशांत, नेमकं काय म्हणणं आहे संघाचं? अमोल, आपण जर बघितलं असेल तर महायुती सरकारमध्ये होत असलेल्या बदल्यावरून एकीकडे विरोधक आक्रमक आहेत. विरोधकांकडून सातत्याने टीका केली जात असताना आता संघाने याची दखल घेतलेली आहे. काल संघाची एक बैठक विलेपार्ले येथे पार पडली आणि या बैठकीत खरं तर महायुती सरकारवर जे बदल्यांचे आरोप होत आहेत त्याबद्दल कुठेतरी नाराजी व्यक्त केली आहे आणि या आरोपांपासून भाजपच्या मंत्र्यांनी थोडंसं सावध राहायला हवं आणि भाजपच्या मंत्र्यांनी अशा आरोपापासून दूर राहायला हवं अशी संघाची भावना आहे. कारण महायुती सरकारची या बदल्यांमुळे कुठेतरी जनसामान्यात प्रतिमा जी आहे ती डागाळत चाललेली आहे. विरोधक गंभीर आरोप करत आहेत त्यामुळे भाजपच्या मंत्र्यांनी तरी सावध राहायला हवं अशी सूचना आणि सल्ला जो आहे तो संघाकडून देण्यात आलेला आहे. त्याचसोबत आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणूक जिंकायची असेल तर संघ आणि भाजपमध्ये जे आहे ते समन्वय असणं गरजेचं आहे आणि विदर्भात विशेषतः हे समन्वय असणं गरजेचं आहे. कारण खरी लढाई जी आहे ती विदर्भात असणार आहे. काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढाई असणार आहे. त्यामुळे हे समन्वय राखणं गरजेचं आहे असं देखील संघाने म्हटलंय. त्यासोबत भाजपमधील मराठा ओबीसी दलित समाजातील प्रमुख नेत्यांना जे आहे ती जबाबदारी वाटून देण्यात यायला हवी. कारण राज्यात ज्या पद्धतीने आरक्षणाचे मुद्दे तापत आहेत त्यामुळे प्रत्येक समाजातील नेत्यांवर एक जबाबदारी वाटून द्यायला हवी आणि त्यानुसार नियोजन करायला हवं असं देखील संघाने म्हटलेलं आहे. निश्चित. सुशांत, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.